तर हे बघायचं नॉनव्हेज तडका द्यायचे पीक काय भाऊ श्री आणि हे चाललेत मासे पकडण्यासाठी आणि आता बघूया ना मासे सापडतात की नाही कसं काय ते श्री भाऊ काय आपला मस्त चिकन मसाला तयार होतोय कट आलाय बघा भाजीला आणि हा नॉनव्हेजचा बेत माहोल कसा तयार झालाय सगळे नॉनव्हेज खाणारे आणि व्हेज खाणारे बरे तर आमच्यातल्या सगळं महिला मंडळ गेलेलं आहे गार्डन मध्ये आणि आता भाऊंना माहित नाहीये ऍक्च्युअली ते कुठे आहे म्हणून मग चांगलं लागत नाही महिन्याचं तेल चांगलं राहते होय ते घण्याचं तेल खातात बरं का तिकडे गावाकडे आतापर्यंत पण घण्याचंच तेल आहे ना आणि हे तेल का आवडत नाही तुम्हाला नुसतं असं तुपावणीवर पवता येईल आणि चव चव बी राहत नाही ते म्हणतात आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉग मध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते मी बनवते चपात्या आता जस्ट आमचा झालेला आहे चहा पातेला पाहू शकता तुम्ही आणि पटकन आवरायला घेतलं कारण सगळेच म्हणत होते की नाश्ता नको डिरेक्टली जेवण करूया कारण काय होतं बघा एवढे सगळे जण नाश्ता आणि मग जेवण आणि मग हे याच्यात दिवस जातो आणि बाहेर पण थोडस जायचंय जेणेकरून यांना इथले जे काही स्पॉट एक दोन आहेत ते पण पाहायला मिळावे देवाचं दर्शन पण करता यावं या उद्देशाने मग सकाळी लवकर स्वयंपाकाला घालायचं अशा याच्याने मग आंघोळ केली चहा ठेवला चहा सगळ्यांनी घेतलाय चिल्लर पार्टी वगैरे सगळ्यांनी आपापला चहा पिलेला इव्हन इन्क्लुडिंग श्रीनं सुद्धा पिलाय चहा घेतलाय हो तर मग श्रीमान सरकार पण आता नॉनव्हेज घेऊन आलेत कारण भाऊंना वगैरे आवडतं आणि माझ्या आजी सासूबाई माझी आई ताई आणि हो एवढे जणच नॉनव्हेज खात नाहीत तर यांच्यासाठी ताई भेंडी चिरतात मी तर चपात्या करते आणखी भाकरी बनवायच्या आहेत आणि मग सरकार बनवणार आहेत नॉनव्हेज मग आम्ही इथं निघू परत मग मी व्हिडिओ एडिट करेन आणि हे करतील नॉनव्हेज मग तुम्हाला 1 वाजता व्हिडिओ पाहायला मिळेल सो आजचा व्लॉग पाहायला अजिबात विसरू नका कारण खूप इंटरेस्टिंग असं असणार आहे हे झाल्यानंतर मी लागलीच एडिटिंग करायला घेते आणि लवकरात लवकर तो देण्याचा प्रयत्न करते तर चला मग पुढच्या ज्या अपडेट्स आहेत त्या पण मी देईन काही जणांच्या आंघोळी झालेल्या आहेत काही जण इकडे पारशत काही जणांची ज्यांच्या आंघोळ झाली तिकडे बघा देवपूजा चालू देवपूजा आणि घर अक्षरशः समज मस्त एकदम लग्न घर असते ना तसं झालंय श्रीचं लग्न करायला निघाली आत्या बघा त्याची आता तुमची पोरगी केली असती पण आता पोरगी बी तुमच्या सगळ्या मोठ्या बहिणीची तर कोणची असं नाही सगळ्या मोठ्या थोड्या वेळाने तुम्हाला अपडेट देते खूप मजेशीर ब्लॉग्स असणार आहेत त्यामुळे कंटिन्यू बघत राहा ते पण दाखवू कुठे कुठल्या स्पॉटला जाणार आहोत आम्ही दाखवणार जे आहे तो ब्लॉग कंटिन्यू पुढे करेन काही डिसाइडेड नाही आणखी बरंच काही ठरवायचंय अगोदर पेट पूजा करणं गरजेचं आहे त्यामुळे मग पेशंट लोक जास्त आहेत आमच्याकडे बीपी गोळ्या शुगर हे ते चाललंय त्यामुळे वेळेला लागतं सो अगोदर करून घेतो आज सकाळी काय मेनू आहे आणि काय काय तयारी चालू आहे बघा वर्षा चपात्या बनवते इकडं भेंडी चालू आहे शाकाहारी लोकांसाठी भेंडी आता माझी आई असेल ताई आजी हे शाकाहारी आहे इथं त्यामुळे त्यांच्यासाठी ते आणि परत आता इकडं बघा हे संध्या लसूण सोलत आहे हा बघू स्माईल आणि इकडं कांदा वगैरे म्हणजे हे नॉनव्हेजची तयारी चालू आहे आमची आणि इकडं देवपूजा वगैरे बरेच कामं चालू आहे इथं आणि इकडे हा एन्जॉय करतोय हा दंगा करतोय नुसता अरे आजोबांना चिकन करण्यासाठी कांदा कट करून घेतला आहे आता होय टोमॅटो तर या इथं नॉनव्हेज बनवण्याची तयारी चाललेली आहे आणि तुम्हाला दिसत असेल हा कोल्हापुरी ओला मसाला रेडीमेड आणलाय ऐन वेळेला म्हणजे जर मसाला बनवत बसायची म्हणजे तेवढा वेळ नसेल किंवा
तुमच्याकडे टाइम खूप कमी असेल तर अशा वेळी हे खूप हेल्पफुल ठरतं. आणि खा तुम्ही. त्यानंतर इथं या भाकरी बघा केवढ्या भाकरी झाल्या त्या आणि याच्यामध्ये चपात्या पण केलेल्या सेपरेट चपात्या करून तिकडं आहे ते शाकाहारी माणसं वेगळं काढलेलं आहे. चपात्याचं कुठं ठेवलंय? बर असू दे. तर आईने तिकडे ठेवलंय कारण ते म्हणतात की ह्याच्यात मिसळ करायची नको चपात्या तिकडे ठेवलंय. आणि त्यासोबतच इथं टोमॅटो भात केलेला आहे. आणि आता होत आले आपलं नॉनव्हेजला आता फक्त एक तडका द्यायचा. तर हे बघा आणखी? इथं नॉनव्हेज तयार आहे. तडका द्यायचे हे सब पीक आहे. कोल्हापुरी भाषेमध्ये याला आळणी म्हणतात, आमच्याकडं फिकं म्हणतात किंवा मग तिखट नसलेलं सप्पक असं पण म्हणतात. बरेच जण म्हणतात सप्पक म्हणजे काय, सप्पक म्हणजे काय, तर तिखट ज्यात घालत नाहीत ते सप्पक. आळणी. हा आळणी. आणि इथं नॉनव्हेज सोबतच इकडं चालली तयारी. ही का काढले? हे भाऊंना शिजले का चेक करण्यासाठी. बघा श्रीमान सरकारांची जय्यत तयारी सुरू आहे. बघू इकडं वेळ आहे का? वेळ नाही नाही नाही. आणि घरात पसारा पडलाय तर इग्नोर करा. एवढे सगळे जण आले त्यामुळे सगळं मेंटेन करणं थोडं कठीण जाते. सो आता या इथं मी भाऊंना हे जे नॉनव्हेज आहे ते शिजले की नाही ते बघायला देते. किचन मध्ये आहे ना खूप गरम होतंय. मग तुम्ही बनवूनच करणार काय? बनवूनच. आणि आता इथं बघा आपला मस्त चिकन मसाला तयार होतोय. हे बघा चिकन मसाला. हो त्याला काय काय वापरले? ओला मसाला वापरलाय ना. मसाला वगैरे वापरला. आणि याला फोडणी देऊन मग नंतर तर बघू शकता याला मस्त कट येतोय आता. मस्त आहे एक नंबर मेजवानी आजची माझ्या आवडीची. काय काय झालं? आणखी आवडलेलं नाहीये. जस्ट मी आणखी कामातच येतो. मला दाखवते पुढे आता. हे बघा हे शाकाहारी माणसं आहेत. हे नॉनव्हेज खात नाहीत. आजी, ताई आणि आई. ताईचं चालेल थांबा पदर तर घेऊ द्या. आणि होय. आणि आणखी काही म्हणजे तयारी जेवणाची खाण्यापिण्याची चाललेली आहे. बाहेर जायचं चाललंय. बघूया जसं काही ठरतंय त्यानुसार पुढे ब्लॉग कंटिन्यू करते. आणि अगोदर आता झालाय नाश्ता तर काय आम्ही केलेलाच नाहीये त्यामुळे डिरेक्टली जेवायला बसलात सगळ्या. आणि आता श्रीमान सरकार बनवतात नॉनव्हेज. तर जसं ते होईल तसं मग अगोदर लहान मुलांना भाऊंना वाढू, त्यानंतर मग मी आणि संध्याच येत वाटतं फक्त. बाकी कुणी नॉनव्हेज खाणार नाहीये. खाली आई पण जेवते. इकडे आईला वरती यायला पायाला त्रास व्हायला म्हणून ती तिथंच बसली. तर चला मग पुढे आणि कंटिन्यू करेन मी ब्लॉग. मी म्हणलं तेल घ्या याच्यावरती. आजी कालपासून ते प्रवास केल्यामुळं ना मिरचीचा ठेसा आहे ना तेच खायलात. तर ह्याची भेंडीची भाजी वगैरे केली आहे तर पण त्या काही नकोच म्हणतात ठेचाच. मी म्हटलं तेल देऊ का त्याच्यावर कच्च, तर नको म्हणतात ते. चांगलं लागत नाही. महिन्याचं तेल चांगलं राहते. होय ते घण्याचं तेल खातात बरं का तिकडे गावाकडे. आतापर्यंत पण घण्याचंच तेल आहे ना. आणि हे तेल का आवडत नाही तुम्हाला? नुसतं असं तुपावणीवर पवता येईल. आणि चव चव राहत नाही. ते म्हणतात जरी आपण घण्याचं तेल एवढंस जरी एक चमचा जरी घातलं भाजीला तर खूप चवदार भाजी होती, रशी उतरते. आणि ही जी भाजी असते आपले रेग्युलर आपण जे रिफाईंड तेल वापरतो त्याच्याने ती टेस्ट येत नाही म्हणतात त्या. त्यामुळे मग कच्चं तेल पण हे नको बाबा. भाजीला सुद्धा ते नुसतं तेल असं तूप आल्यासारखं दिसतं पण चव लागत नाही म्हणतात. आणि ऑनेस्टली सांगायचं म्हणजे ताईंच्यात पण घण्याचंच तेल असतं वाडीला. आणि आमच्या घरी सुद्धा आई घण्याचंच तेल करतात आहे की नाही आई? ह्याचा घणा असतोय ना आपला करड्याचा घणा असतोय. आणि आजीच्यात पण घण्याचंच असतं. म्हणजे आतापर्यंत ती संस्कृती गावाकडे टिकून आहे. मी जेव्हा केव्हा गावी जाईन तुम्हाला नक्की दाखवेन कसं काढतात काय. आई जर चालल्या ना घणं काढायला तर मी सोबत जाईन त्यांच्या, तुम्हाला तो पण ब्लॉग दाखवेन. भांडे खूप जास्त आणि मला मदत करायला संध्या. आता आवरत आले. आमचा पुढचा ब्लॉग थोड्या वेळाने कंटिन्यू करते. कट आलाय बघा भाजीला. आणि हा नॉनव्हेजचा बेत माहोल कसा तयार झालाय. सगळे नॉनव्हेज
खाणारे इकडे आहेत आणि व्हेज खाणारे वर आहेत. वरती आहे त्या का. आणि इथं मस्तपैकी कांदा कट केलेला आहे, सोबतच भाकरी आणि इथं श्रीसाठीचं हे तिक्क सुक्क आणि भाऊ वाढतात आता सगळ्यांसाठी. भाऊ घरी आमच्या इथे कधी पण आहे ना मटण वाढायचं असेल ना तर भाऊ भाऊकडे असते ते आधी तरी काढतात. ते त्यांची पद्धत बघा. तरी अगोदर काढणं, सर्वांना तरी आली पाहिजे असं म्हणतात ते. आणि त्याच्यानंतर मग भाजी. किती झाले ताट अजून देऊ काय? जेवणात बाबा ह्यात रस्सा द्या ना. पीस नका टाकू रस्सा. बघा आमच्या चिकन फ्राय. कॉम्पिटिशन आपण बनवल्यानंतर त्याचा रिव्ह्यू घेऊया भाऊंकडं. श्रीमान सरकारने भाऊ देणार आहे. हा कशी झाली भाजी भाऊ? तुमच्यासारखी झाली का? चांग झाली ए कशी झाली आहे संध्या? एक नंबर बेस्ट. ए तुला सांग टवका टावका. प्राचू तू कशी आवडली का? छान छान. हा सृष्टी दीदी इकडे बघ कशी झाली आहे? एकदम छान. हा श्री कशी झाली भाजी? 1 to 100 किती मार्क देणार मला? की नाही. हम्म. तर आता जेवण वगैरे झालेत आमचे आणि भांडे घासून घेते सगळे, कारण परत आणि भांडे लागणार रात्रीच्या जेवणासाठी. परत आता जर बसले तर मग ते सगळं तसंच बसावंच वाटते, कारण जेवण झालं जर आपण बसलो आराम केला तर आरामच करावं वाटते. त्याच्यामुळे म्हटलं अगोदर हे सगळं क्लीन करून घेते. इकडे भांडे घासून झालेले आहेत. हे नॉनव्हेजचं पातेलं आहे आणि जास्त क्वांटिटी मध्ये केल्यामुळे मग म्हटलं आता जर आराम केला ना तर मग तसंच झोपावं असं वाटलं, म्हणून म्हटलं सगळं आता क्लीन करूया आणि मग परत एडिटिंगला बसूया. थोडं घासते आणि त्यानंतर मग पुढचा जो ब्लॉग आहे तो कंटिन्यू करू आपण, कारण का आता जर थांबलं ना तर खूप लेट होणार आणि वेळ होणार, म्हणून मग म्हटलं मग आता फरशी क्लीन करून घेते, म्हणजे मग इथं जे नॉनव्हेज खात नाहीत ते पण येऊन बसू शकतील. कारण त्यांना असं झालंय की खाली आता जेवण केलेलं आहे आणि आता आम्हाला खाली नको, म्हणून मग ते सगळं पुसून घेतात. भांडे सुद्धा झालेले तर आता बऱ्यापैकी आवरले. एवढं क्लीन करते आणि मग भेटते मी तुम्हाला. काय करायला होते? एक गळ बसवतोय. श्रीचा हट्ट आहे आणि श्री म्हणतोय आजोबांना बऱ्याच दिवसापासून की या तुम्ही इथं कोल्हापूरला आपण मासे पकडायला जाऊ. त्यामुळे आता आम्ही मासे पकडायला जातोय आणि सगळ्यात जास्त खुश कोण आहे आता श्री आहे. श्री जगतो. स्त्रीनं माझा पकडला तर मी खुश. नाही पकडला तर मग घुसूची मासाच पकडलो म्हणायचं. मग मासा म्हणायचं. मग पकडलेली पकडलो म्हणायचं. मोठा मासा मुदवार दोन पायाचा मासा पकडला. मासा पायाचा मासा पकडला. दुसरे बिला पायाचे मासे पकडतात. है का नाही? स्त्री पंखाचे मासे पकडतात. त्याने 2 पायाचा मासा पकडला म्हणायचं. बरोबर आहे का? इथं गळाची तयारी चाललेली आहे बघा. घेऊन येणार भाऊ श्री आणि हे चालले मासे पकडण्यासाठी आणि आता बघूया ना मासे सापडतात की नाही, कसं काय ते. श्री भाऊ काय म्हणतात माहिती का, मासे नाही सापडले तर त्याचे काय आणणार? ए श्री मासे पकडायला चालला आजोबा सोबत. ओके. चपाती आणि काय घेतले ते? कट्टी आहे. बर तिकडे भाऊ उभे आहेत बघा तिकडच्या बाजूला. तिथं आई म्हणतायत की जास्त वेळ लावू नका, लवकर या म्हणून. तिथं सृष्टी संध्याचं काय चाललंय. आणि इकडे बघा हा जुना पिक्चर बघायचा आहे ताईंना. किती खुश आहेत ते बघा. आणि आई तर आजीवरच आहेत वाटतं. आजीवरच आहेत.
नमस्कार मंडळी, तुम्हाला माहित आहे आमच्या घरचं वातावरण आता किती भरून झाले बघा. हे मस्त वाटतं एकदम. तर आता आम्ही फिश पकडायला गेलो होतो, पण काय आणि तिथं कसं आहे, आम्हाला छोटे छोटे सापडले होते पण आम्ही ते आणलेले सोडून दिले. एकदम छोटे चिंगळ्या सापडले होते, आम्ही सोडून दिले, तिथं नाही आणले. आणि आता आंब्यावर ताव मारायचा चालू आहे. घरचे आंबे आहेत आमचे, गाडगे आंबा आहे आमच्या शेतातला तो. आणि बघा इकडे आम्ही सगळ्या आंब्याचा आनंद घेतोय. हे माझे वडील, हे बघा कसा माहोल तयार झालाय बघा. हे आंबे खायला. महत्वाची गोष्ट म्हणजे हे गेले होते दोघं तिघजण, म्हणजे भाऊ आणि श्री आणि श्रीमंत सर मासे पकडायला. एकही मासा सापडलेला नाही. पूर्ण वेळ तिथं घालवला, जवळपास 2-3 तास घालवले आणि त्याची मासा पकडलेला नाही. अरे आम्हाला छोट्या सापडल्या होत्या पण आनंद आम्हाला मिळाला ना, मस्त टाइमपास झाला आमचा. हे बघा आंबे एक नंबर. काढून घ्या सारे. छोटे छोटे सरकार बघा. हा अरे खाऊ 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 का बघा. श्री पण आंब्याचा आनंद घेतोय. कसा आहे रे आंबा श्री? भारी आंबट. प्राची कसा छान आहे. सगळेजण आम्ही असं जशी जागा मिळते तसं बसलोय. हो. तर आमच्यातलं सगळं महिला मंडळ गेलेलं आहे गार्डन मध्ये. आणि आता भाऊंना माहित नाहीये ऍक्च्युअली ते कुठे आहे, म्हणून मग दाखवते. गार्डन म्हणजे श्री खेळतो ती जागा, जास्त काय एवढं मोठं गार्डन नाहीये, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, तुम्ही पाहता खूप साऱ्या ब्लॉग मध्ये. तर आता मी भाऊंना घेऊन जाते आणि मग दाखवते तिथं कशी आमच्या घरची बैठक बसली आहे ते. थोडंसंच हे गल्लीवाल्यांनी केलेलं आहे, असं मोठं नाही तेवढं. अहो आजी कामले वाढले आपल्या. आजी म्हणाल्या तू येत नोकरीला लागणार, पार्टी देणार. देऊ की देऊ पार्टी. आई गाठ पडली बाई, आजीचा क्युटी बाय. हाय केला आपण बघते का त्यांचे ब्लॉग? आता गमते का नाही वर्षा सगळा गोतावळा आला. होय आता लय भारी. इकडे बघा, हे सगळे आमच्या घरचेच आहेत. इथं भाऊ इथं बसलेत, मस्त फ्रेश वाटतं की नाही भाऊ इथं. आजी ताई सगळे आमच्या घर इथंच बसले. राव काय चाललंय ताई? मस्त. ए हिरो, हा पाहुणे सासूबाई आहेत, ननंदबाई, आजी सासून सासरे मस्त खेळतात सगळेजण. आता बराच उशीर झाला, मी जाते. आणखी बसलेले आहेत सगळे मागे आणि थोड्या वेळाने येतील ते. संध्या घरीच बसल्यात, सो मी जाते. आई जाते ग? होय, उद्या येईल आई तुमच्याशी गप्पा मारायला. होय होय, संध्या एकटाच. किती आला बघा. होय झोपतो का काय बघा. नाही आता झोपत नाही. हो लागलं बाळाला. शेवग्याची भाजी सोबतच कोंबड चटणी. त्याला जेवतोय आम्ही आता. जेंट्स लोकांची जेवण झालेली आहेत आणि चिल्लर पार्टीची पण झालेली आहेत ना. संध्या संध्या चिल्लर मध्ये आहेत. चिल्लर पार्टीत आहेत त्या. आणि आज असं झालंय की श्री इतकं खेळा. हे बघा इथं झोपी गेलाय तो. आणि जेवलेलं वगैरे काही नाही, तसाच्या तसा झोपलाय. आता आम्ही जेवतो आणि थोड्या वेळाने बघू उठला तर मग त्याला थोडंसं जेवायला हे करतो. आणखी वेळ आहे, आज लवकर आवरलंय आमचं. तर चला तर मग या नोटवरच आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.